हाय फ्रेंड्स, गार्डनिंग विथ उज्ज्वला गार्डन मध्ये तुमचे स्वागत आहे। आणि प्लांटला बघू शकता, छोटीशी जरी जागा असेल तिथून प्लांट निघायला सुरुवात होते। इथे बघू शकता हे छोटासा असं मी बोनसाय प्लांट बनवलेला आहे। इथे पिंपळाचं मी बोनसाय प्लांट बनवलेलं आहे आणि ते मी आईस्क्रीमच्या डब्यामध्ये बघू शकता, छोटा डब्बा आहे त्याच्यामध्ये मी बनवलेला आहे। आणि याच्या बुडामधून हे कोलियेचं प्लांट किती छान असं निघलेलं आहे आणि त्याला खाली मातीसुद्धा नाही, परंतु जे पाणी या प्लांटचं पाणी या झाकणामध्ये दिल्याच्या नंतर येतं तिथूनच हे प्लांट निघलेलं आहे आणि खूप हेल्दी असं हे प्लांट आहे। आणि इथे दिसायला सुद्धा छान दिसत आहे। आणि मी इथे हे छोटंसं जे आईस्क्रीमचा डब्बा असतो त्याच्यामध्येच मी एक पिंपळ बोनसाय बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे। आणि त्याच पॉटमध्ये मी इथे माझ्याकडे जी बुद्धाची मूर्ती आहे ती मी इथे आणून ठेवलेली आहे। पावसामुळे थोडी ती खराब झालेली आहे, मला त्याला आता मी पेंट करणार आहे। इथे बघू शकता इथे मी बुद्ध ठेवलेले आहेत आणि याच्यामध्येच हे पिंपळाचं झाड खूप छान आणि हेल्दी असं हे झालेलं आहे। मला याला मी बोनसाय बनवण्याचा प्रयत्न करत आहे। बघू शकता मी इथे हे बघा, अगदी खूप छोटा असा हा आईस्क्रीमचा डब्बा आहे। आणि याच्यामध्येच मी जे पानफुटीचे छोटे छोटे प्लांट असतात ते मी इथे ठेवलेले आहे। ते पाण्यामध्ये सुद्धा लावले तरी ते लगेच लागून जातात। एका प्लांटपासून बघू शकता इथे याला लगेच याच्या पानाला हे प्लांट पकडलेलं आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान असं दिसत आहे। मिनी गार्डन तयार झालेला आहे इथे। हे बघा, हे असे छोटे छोटे या प्लांटला पानं येतात। हे बघा, हेच मी इथे असे लावलेले आहेत। हे बघा, हे असे ठेवून दिले तरी बी छान प्रकारे ते लागतात। त्याला जास्त त्याची काळजी सुद्धा घ्यायची आवश्यकता नसते। मी इथे छोटस असं मिनी गार्डन तयार केलेलं आहे। माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद, बाय, हॅप्पी गार्डनिंग।